ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून नाही मिळाल्यास निवडणुकीत समोर जावे, मनोज जरांगे पाटील. देवणी शहरात मनोज जरांगे पाटील जंगी स्वागत माणिकराव धनुरे मंगल कार्यालयात संघर्ष योद्धा यांची संवाद बैठक संपन्न झाली. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी देवणी तालुक्यातील ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले त्यांच्या हस्ते सत्कार. प्रशांत पाटील, दवन हिप्परगा, प्राध्यापक अनिल इंगोले, राजाराम पाटील, मलबा घोंसे, धनराज बिरादार, पत्रकार राहुल भीमराव बालुरे, ज्ञानेश्वर शेंडगे, नामदेव मुराळे, संदीप पाटील, कृष्णा इंगोले, किशोर बिरादार, संदीप गुरनाळे व चिमुगले यांचाही मनोजदादांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वनमाला बिरादार, दिव्या नमता हुसळनाळे, मयुरी कोयले, अनुष्का मुराळे यांचा सत्कार करण्यात आला. इथं समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजे. 2018 आरक्षण दिलं तेही उडाल. आज लाखो पोरं ज्यांच्या निवड झाल्या होत्या ते आरक्षण रद्द झाल्याच्या नंतर रडत घरी आले, एकालाही नियुक्त्या नाही मिळाल्या. तीच प्रयोग पुन्हा 10% आरक्षण दिलं, पण मराठ्यांच्या लक्षात आलं होतं आरक्षण ओबीसी आरक्षणातील ह्या 10% गोला लाता नाही उधळायचा. 2018 उधळला होता. 2018 सरकारनं आरक्षण दिलं आणि गुलालाही उधळला आणि आरक्षणाच्या बदल्यात त्यांचा उपकारसुद्धा लगेच फेडून टाकला. जागच्या जाग्यावर 106 आमदार त्यांना निवडून दिले आणि त्यांचा उपकार मराठ्यांनी फेडून टाकला. मराठा कोणाचा उपकार ठेवत नाही, परंतु मराठ्यांना त्यावेळेस माहीत नव्हतं हे आरक्षण फक्त आपल्याला दिखाऊपणा आहे. त्यांना सत्तेत जाण्यासाठी दिलं आहे, आपली फसवणूक होणार आहे हे मराठ्यांच्या त्यावेळेस लक्षात नाही आलं. आणि अखेर ते 5 मे 2021 रोजी 2018 दिलेलं आरक्षण 5 मे कोणा दिसून आचारसंहिता संपली ही सुरू आपण बोलणे करतो करणार. आरक्षणाची आणि आंदोलनाची पुढची दिशा सगळ्या सहयांच्या अंमलबजावणी घेतल्याशिवाय मराठा आणि कुटुंबी एकच याचा कायदा पारित केल्याशिवाय या काही मराठ्यांनी मागे सरकायचं नाही. जे होत असं ते होऊ द्या. आता त्यांनी चालू केले गुन्हे दाखल करायचे, तुमच्याकडे केले का नाही? आता घेतल्याशिवाय सुटली नाही. किती दिवस चालू शेतातले पण काम करायचं, आंदोलन पण चालवायचं, दोन्ही काम करायचं, सुटली नाही. कितीही ताकद लागली त्यानं आता सुटली नाही. हे देशात पहिलं आंदोलन असत आचारसंहिते सुद्धा चालू. यावेळी मनोजदादा जरांगे पाटील बोलताना म्हणाले की हो घातलेल्या निवडणुका आमच्या आरक्षणात जोपर्यंत आम्हाला देणार नाहीत तोपर्यंत आम्ही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असा टोला त्यांनी लगावला. तुम्ही मतदान कोणाला करा आमचं देणं घेणं नाही, पण आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं बोलताना त्यांनी व्यक्त केलं. तसेच लिंगायत समाजाचा पाठिंबा, मुस्लिम समाजाचा पाठिंबा या संवाद बैठकीत देण्यात आला. यावेळी तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधव व इतर बहुजन सकल घटकातील समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनराज बिरादार व आभार प्राध्यापक अनिल इंगोले यांनी मांडले. पत्रकार बांधव पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. संवाद बैठक राष्ट्रगीताने संपन्न झाली. महानगरी न्यूजसाठी बाबुराव बोरुळे, देवणी, लातूर.